जेवणानंतर 2 ते 3 वेळा ढेकर येणं अगदी सामान्य आहे, पण जर ढेकर सारखी येत असेल तर ते काळजीचं कारण ठरू शकतं। खरं तर वेगवेगळ्या कारणांमुळे पोटात हवा साचून राहते आणि मग ढेकराच्या रूपात ती थोडी थोडी बाहेर पडते आणि यावर योग्य ते उपचार करणं फार महत्त्वाचं आहे। त्यामुळे वारंवार ढेकर येण्याची कारणं नेमकी काय आणि त्यावर घरच्या घरी काय उपचार करता येतात हे आज जाणून घेऊयात। नंबर 1, पचनास जड पदार्थ खाल्ल्यामुळे म्हणजेच तेलकट पदार्थ, मसालेदार पदार्थ किंवा मांसाहार जास्त प्रमाणात केल्यामुळे त्याचं व्यवस्थित पचन होत नाही आणि मग वारंवार ढेकर येऊ शकते। नंबर 2, पोटात गॅस झाल्यामुळे किंवा पोटफुगीमुळे सुद्धा सतत ढेकर येऊ शकते। नंबर 3, अपचन, ऍसिडिटी, बद्धकोष्ठता सारखे पोटाचे विकार झाल्यामुळे सुद्धा सतत ढेकर येण्याची शक्यता असते। नंबर 4, बऱ्याचदा घाईघाईने जेवल्यामुळे किंवा अन्न व्यवस्थित न चावता गिळल्यामुळे पोटात हवा जास्त प्रमाणात जाते आणि यामुळे पोटफुगी होऊन अन्न पचायलाही जड जातं आणि मग पचन मार्गात हवा अडकून राहते, ज्यामुळे सतत ढेकर येत राहते। नंबर 5, पित्ताशयाचे आजार असल्यामुळे किंवा पित्ताशयात खडे असल्यामुळे सुद्धा सतत ढेकर येऊ शकते। नंबर 6, काही वेदनाशामक औषधं म्हणजे ज्याला आपण पेन किलर असं म्हणतो किंवा कॅल्शियम सप्लिमेंट्स यासारखी औषधं घेत असल्यामुळे सुद्धा ढेकर येऊ शकतात। आता जर सतत ढेकर येण्याचा त्रास असेल तर यावर काय घरगुती उपचार करू शकतो ते जाणून घेऊयात। नंबर 1, ओवा आणि सेंधव मीठ म्हणजेच हिमालयन रॉक सॉल्ट। 1 चमचा ओवा आणि चिमूटभर सेंधव मीठ खावं, यामुळे पोटातील गॅस, ढेकर येऊन निघून जाण्यामध्ये मदत होते। जेवणानंतर पोटात गॅस होऊन सतत ढेकर येत असल्यास रोज जेवल्यानंतर ओवा आणि सेंधव मीठ खावं। नंबर 2, आलं आणि लिंबाचा रस। 1 चमचा आल्याचा आणि 1 चमचा लिंबू रस एकत्रित करून प्यायल्यामुळे पोटातील गॅस, हवा, ढेकर येऊन निघून जाण्यास मदत होते। यामुळे घेतलेल्या आहाराचं पचनही व्यवस्थित होतं। नंबर 3, आलं आणि सेंधव मीठ। आल्याच्या तुकड्याला हिमालयन रॉक सॉल्ट लावून ते खाल्ल्यामुळे पोटातील गॅस निघून जाण्यामध्ये मदत होते आणि अपचनही दूर होऊन अन्न व्यवस्थित पचतं। नंबर 4, लसूण। जेवणानंतर 2 लसूण पाकळ्या चावून खाल्ल्यामुळे ही पोटफुगी दूर होते आणि सतत येणारे ढेकर सुद्धा कमी होतात। अशा पद्धतीने जर सतत ढेकर येत असेल तर यावर कोणते घरगुती उपाय करता येतात हे आज आपण जाणून घेतलंय। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा। हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा। त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी।